कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर मालेगाव संदर्भात अपडेट समोर येत आहे। आत्ताच हाती लागलेल्या बातमीनुसार मालेगावात मृतांची संख्येमध्ये वाढ होताना दिसत आहे। मालेगावात कोरोना पॉझिटिव्हची संख्येमध्ये वाढ होत असतानाच मृतांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होत आहे। ही मालेगावकरांसाठी अत्यंत धक्क्याची गोष्ट म्हणावी लागेल, अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट मालेगावकरांसाठी। मालेगावातील पॉझिटिव्हच्या संख्येमध्ये वाढ होत असताना त्याचबरोबर मृतांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होत आहे। या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू कॉल लाईनवर जोडले जात आहे। बोला सर, या संदर्भात काय अधिक माहिती मिळते? हा नमस्कार। आज आपल्यासमोर अतिशय एक वाईट गोष्ट आपल्यासमोर येते, ती म्हणजे अशी की मालेगावात आज 3 लोकांचा मृत्यू झालेला, त्यापैकी 2 लोक हे जीवन हॉस्पिटलला आणि 1 सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचल्याचं कळत आहे। त्यापैकी 45 वर्षे पुरुष होता नयापुरातला, ते कोरोना पॉझिटिव्ह होते, ते कोरोनामुळे त्यांचा मृत्यू झाला। त्यामुळे कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या आता पूर्वीची 8 आणि आताचे 1 असे 9 वर गेली आहे। आणि अजून 2 जे मेलेले आहेत, जे 2 मृत पावलेले आहेत, एक 49 वर्षीय एक महिला आहे, सलमाता बाद घेतली, पण त्यांचा अजून त्या कोरोना सदृश होत्या, त्यांचा अहवाल प्रलंबित होता। आणि 32 वर्षीय इस्लामपुरा येथील एक युवक होता, त्यांचंही आज दुपारी 2 वाजता मृत झाले, पण तेही कोरोना सदृश होते। या दोघांचे अहवाल अजून येणे प्रलंबित आहे, परंतु ज्यांचा अहवाल आलेल्या असे नवा नयापुराचा एक पुरुष 45 वर्षाचा, ते कोरोनामुळे मृत पावल्याचं सिद्ध झालेलं आहे। त्यामुळे मालेगावात आता कोरोनामुळे मृत पावलेल्यांची संख्या 9 वर जाऊन पोहोचली आहे, आणि बाकी जे आहेत ते अजून कोरोना सदृश आहेत, त्यांचे अहवाल येणे बाकी आहे। ते काय येतात ते बघूया आपण आणि तुम्हाला अपडेट देत होऊ। बघत राहा आपण प्रबंधभूमी नाशिक न्यूज। मी हरीश मारू, प्रबंधभूमी नाशिक न्यूज। धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल। पुढेही अजून काही रिपोर्ट येणे बाकी आहेत। पुढील अपडेट मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी नाशिक न्यूज। याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त